लग्न मंडपी जाताना वरवधूंना मतदान करून जाताना आपण नेहमीच पाहतो, मात्र गोंदिया जिल्ह्याच्या सांडक कुटुंबातील राम आणि श्याम या दोन्ही भावंडांनी लग्न मंडपी जाण्याआधी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण करीत देशाच्या संविधानाला बळकट करण्याचा काम करीत सामाजिक संदेश दिला आहे. 26 जानेवारी 1950 ला भारतीय राज्यघटना अंमलात आली, त्यामुळे या दिनाची सर्वांना आठवण राहावी यासाठी राम आणि श्याम या दोन्ही भावंडांनी लग्न मंडपी जाण्याआधी 73 व्या प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण केले. तर चांडक कुटुंबातील वराड्यांनी यावेळी राष्ट्रगान करीत तिरंग्याला मानवंदना देत समाजाला एक नवीन दिशा देण्याचा काम केला आहे. ऐसा है कि जब भी हमारी डेट फाइनल हुई थी, जैसी ही डेट फाइनल हुई तो एक चाचा जी हमारे राजेश जी चांडक, उनकी संकल्पना थी कि अगर 25-26 जनवरी अपनी अगर शादी की डेट फाइनल हुई तो उस दिन अपने को घोड़ी पे बैठने से पहले सबसे पहले फ्लैग होस्टिंग करना है, क्योंकि ये अपने देश का सर्वोपरि कार्य है, ये अपन ने समझना चाहिए और ये करना चाहिए. आमतौर पर ऐसा हो जाता है, अपन देखते हैं कि लोग मतलब दूल्हे राजा वगैरह मतदान केंद्र में जाते हैं, वोटिंग करते हैं, बट ये मुझे ऐसा लगता है कि जहाँ तक मुझे ध्यान होगा ये भारत में पहला ही ऐसा हुआ होगा कि पहली बार घोड़ी पर बैठने से पहले किसी ने फ्लैग होस्टिंग की होगी. मला माझ्याकरता तर माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा दिवस, कारण ह्या दिवशी संविधानात सबमिट झालं होतं आणि त्याच्यानंतर 26 जानेवारी हा देशाचा मानाचा तुरा आहे. आणि नेमकं त्या दिवशी प्रत्येक वर्षी आता शाळा कॉलेजेसमध्ये जातो, आम्ही प्राध्यापक असल्यामुळे शाळेत जावं लागतं, प्रत्येक कॉलेजमध्ये जावं लागतं आणि तिथं फ्लॅग होस्टिंग करावं लागतं. पण आज दूध सरकारला योग आलेला आहे, माझी पूर्ण परिवार माझा पूर्ण परिवार इथे आहे आणि त्यांच्या समोर मला फ्लॅग होस्टिंगचा आनंद घेता येतोय माझ्या मुलांच्या निमित्तानं, हे माझ्याकरता फार अभिमानाची गोष्ट आहे.